आणि सुरुवात करूयात सविस्तर बातम्यांना. सुरुवातीला एक अतिशय महत्वाची बातमी येते म्हणजे एमपीएससी भरती संदर्भातली. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत सरळ सेवा भरतीसाठी काही विभागांनी अद्याप मागणी पत्र सादर न केल्याची गंभीर दखल मुख्यमंत्र्यांनी घेतली आहे. कोणत्याही परिस्थितीत सर्व विभागांनी तात्काळ मंजूर पदांचा आढावा घेऊन आपलं मागणी पत्र 30 सप्टेंबर पर्यंत आयोगाकडे पाठवावा असे स्पष्ट निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले. वारंवार निर्देश देऊनही काही विभागांनी पदांचं मागणी पत्र न पाठवल्यानं नवीन पदभरती प्रक्रियेला विलंब झालाय. एमपीएससीच्या पदभरतीला विलंब होत असल्यानं पुण्याच्या स्वप्नील लोणकर या तरुणानं अधिवेशन सुरू असताना आत्महत्या केली होती. त्याची गंभीर दखल घेत सरकारच्या वतीनं एमपीएससीच्या 15,511 पदांची भरती केली जाईल अशी घोषणा केली होती. मात्र बराच काळ उलटून गेल्यानंतरही पदभरतीला सुरुवात झालेली नाही. आणखीन एक महत्वाची बातमी समोर येते नीट परीक्षेसंदर्भातली. लाखो रुपयांच्या मोबदल्यात नीट परीक्षा पास करून देण्यासाठी डमी उमेदवार उभे करण्याच्या देशपातळीवरील रॅकेटचा सीबीआयनं भंडाफोड केला. या रॅकेटचे धागेदोरे थेट नागपुरात सापडले असून आर के एज्युकेशन या खासगी संस्थेमार्फत हा गोलमाल सुरू होता. या रॅकेटचा सूत्रधार परिमल कोत्तपल्लीवार या विरोधात सीबीआयनं गुन्हा दाखल केलाय आणि या प्रकरणात आतापर्यंत 5 जणांना अटकही करण्यात आली आहे. मेडिकल प्रवेशासाठी इच्छुक असलेल्या श्रीमंत विद्यार्थ्यांना हेरलं जायचं आणि सरकारी मेडिकल कॉलेजमध्ये प्रवेश होईल आणि त्या बदल्यात 50 लाख रुपये द्यावे लागतील अशी डील व्हायची. संबंधित विद्यार्थ्यांच्या बदल्यात डमी उमेदवार हे परीक्षा द्यायचे.